नमस्कार, वर्षा हाऊस ऑफ फूड्समध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपण ताकातले धपाटे कशा पद्धतीने करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग बघूया ताकातले धपाटे कसे करायचे. धपाटे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी ज्वारीचे पीठ घेत आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, तसेच 1 वाटी डाळीचं पीठ घेत आहे. धपाट्यामध्ये घालण्यासाठी इथे मी 8-10 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं, 2 मोठे चमचे तीळ घेतलेत आणि 1 चमचा ओवा घेतलाय. इथे आता मी लसूण, जिरं आणि ओवा खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. इथे आता आपलं हे वाटण वाटून तयार झालेलं आहे. हे वाटण आपण आता या पिठात घालूया. यात आता 1 चमचा हळद, 1 चमचा भरून तिखट, तुमच्या चवीनुसार मीठ, हे 2 मोठे चमचे तीळ, कोथिंबीर, 2 चमचे तेल, हे साहित्य सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही या धपाट्यात लसणासोबतच बारीक किसलेला कांदा पण घालू शकता, खूप छान लागतो कांदा पण. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या अशा पद्धतीने धपाटे केले जातात, तर आज मी तुम्हाला या पिठामध्ये ताक टाकून धपाटे कसे बनवायचे ते दाखवते. तुम्ही या पिठात ताकाऐवजी दही पण घालू शकता किंवा नुसत्या पाण्याने पण भिजवू शकता. इथे मी हे जे ताक घेतलेलं आहे ते लोणी काढलेलं असं ताक आहे. या ताकात केलेले धपाटे खूप छान आणि मऊ असे होतात आणि प्रवासात पण तुम्ही हे बरोबर नेऊ शकता. 2 दिवस अगदी छान टिकतात हे धपाटे. इथे मी या पिठात 2 वाटी ताक टाकलेलं आहे. इथे आपलं धपाट्याचं पीठ छान मळून झालंय. आता आपण 5 मिनिटं याला झाकून ठेवूया म्हणजे पीठ छान मुरेल. इथे आता आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता या भिजलेल्या पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा. आता इथे आपण पोळपाटावर पीठ भुरभुरून घ्यायचंय. हा जो गोळा घेतलेला आहे आपण धपाट्यासाठी त्याला असं गोल करून घ्यायचंय हाताने आणि या पिठावर हा गोळा ठेवून आपण याला हाताने थापून घ्यायचंय. इथे तुम्ही वरून थोडे तीळ पण टाकू शकता. धपाटे तुम्ही थापून पण करू शकता आणि लाटून पण करू शकता. गॅसवर इथे तवा पण तापलेला आहे. हे इथे अशा प्रकारे एवढा आपण पातळ धपाटे ठेवलेला आहे. आता हे धपाटे पीठ थोडं झटकून घ्यायचंय आणि हा पिठाकडचा भाग असा खाली टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर आहे. आता या उलटलेल्या बाजूवर तेल सोडून घ्यायचंय. त्याच्या साह्याने सगळ्या बाजूनी प्रेस करायचंय म्हणजे धपाटा छान भाजला जाईल. अशा प्रकारे इथं आपलं एक धपाटा भाजून झालेला आहे.
मध्यम आचेवर गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस जर मोठा केला तर वरून धपाटे करपतील आणि आतून कच्चे राहतील. असं दाबून दाबून भाजून घ्यायचे सर्व बाजूनी. हे धपाटे तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या चटणी किंवा लोणच्या सोबत खाऊ शकता. आज मी इथे धपाट्यासोबत कांद्याची चटणी केली आहे, त्याची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. खूप खमंग असे चवीचे हे धपाटे होतात. माझी आजची धपाट्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.